आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कोगनोळी परिसरात कर्नाटकी बेंदूर उत्साहात बैलांची भव्य मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांची तोबा गर्दी. कोगनोळीसह परिसरातील हनबरवाडी, दत्तवाडी, सुळगाव, मत्तिवडे, हदनाळ, आप्पाचीवाडी, कुर्ली आदी भागामध्ये कर्नाटकी बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी सकाळी बैल, म्हैस, गायी यांना स्वच्छ धुवून आणण्यात आलं. रंगरंगोटी, मसाला पाजणे आदी कामे करण्यात आली. घरोघरी चिखलांच्या बैलाचंही पूजन करण्यात आलं होतं. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. सायंकाळी 5 वाजता माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते बैलाचं पूजन करून कर काढण्यात आली. ही कर किल्ला विभाग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, श्री अंबिका देवी मंदिर, मेन रोड, बाजारपेठ, मुस्लिम गल्लीवरून चावडीजवळ बन्नीवरून उडी मारून कर तोडण्यात आली. यावेळी माजी मंत्री आणि कर्नाटक प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष वीरकुमार पाटील, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील, बाळासाहेब कागले, सी के पाटील, योगेश पाटील, अक्षय पाटील, उदय पाटील, के डी पाटील, अनिल पाटील, शिवाजी पाटील, पीकेपीएसचे चेअरमन अनिल चौगुले, सुनील पाटील, सम्राट पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. ही कर पाहण्यासाठी कर्नाटक महाराष्ट्रातील हजारो शौकीन उपस्थित होते. महानकर न्यूज साठी कोगनोळीहून अनिल पाटील.